नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल सॅम क्रिएशनमध्ये। तर मित्रांनो, आपला जो आजचा व्हिडिओ तो सुद्धा रोजच्याप्रमाणे एकदम कडक आणि खास झाला आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण बीटसिंग स्टेटस व्हिडिओ कसा बनवायचा ते आपण बघणार आहोत। तुम्हाला पण जर अशा पद्धतीने स्टेटस व्हिडिओ बनवायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी फुल एक्सप्लेन करून सांगितलं आहे की अशा पद्धतीचा जो बीटसिंग स्टेटस आहे तो आपण कसा बनवायचा ते एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने। त्यामुळे मित्रांनो, हा जो व्हिडिओ तो तुम्ही पूर्ण बघा। मित्रांनो, असं स्टेटस बनवण्यासाठी तुम्हाला ॲपची गरज लागणार आहे। त्या ॲपचं नाव आहे अलाइट मोशन। अलाइट मोशन प्रो ची लिंक तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मिळून जाईल। तर तुम्ही सिम्पली गुगलवरती जाऊन सर्च करू शकता www.samcreationyt.com, किंवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथून तुम्ही जाऊन अलाइट मोशनचं प्रो आहे तुम्ही डाउनलोड करू शकता। तसं मित्रांनो, असं स्टेटस बनवण्यासाठी जे काय मटेरियल लागत आहे त्याची झिप फाईलची लिंकसुद्धा आपल्या वेबसाईटवरती मिळून जाईल। तर ते लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळूनच जाईल, तिथून जाऊन तुम्ही झिप फाईल जे तुम्ही डाउनलोड करू शकता। मित्रांनो, आपली जी झिप फाईल आहे त्याला एक पासवर्ड आहे, तो पासवर्ड व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो तुम्ही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा। तुम्ही जर व्हिडिओ स्किप करून गेला तर तुम्हाला पासवर्ड जो आहे तो पासवर्ड सापडणार नाही, आणि जर तुम्हाला पासवर्ड सापडणार नाही तर तुम्ही येणार आपल्या डायरेक्ट कमेंट बॉक्समध्ये आणि कमेंट करणार की बाबा पासवर्डच नाही। तर मित्रांनो, असं करू नका, पासवर्ड जो आहे तो व्हिडिओमध्येच आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा। आणि मित्रांनो, तुम्हाला हे जे मटेरियल आहे ते सोप्या पद्धतीने किंवा फ्रीमध्ये डाउनलोड वगैरे असेल तर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे सॅम क्रिएशन, या टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन व्हा, कारण तिथे आपण डेली व्हिडिओचं मटेरियल जे आहे ते अपलोड करत असतो। तसेच तुम्ही अजून आपल्याला इंस्टाग्रामवरती फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा, कारण येणारे प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी अपडेट जी आहे ती इंस्टाग्रामवरती येऊन जाते। तसेच असं स्टेटस बनवण्यासाठी जे काही बीट मार्कर प्रोजेक्ट आणि शेकेबेट प्रोजेक्ट लागत आहेत त्यातसुद्धा लिंक आपल्या वेबसाईटवरती मिळून जाईल। तर त्या प्रोजेक्ट फाईल इम्पोर्ट होण्यासाठी आपल्याला सिम्पली पुढील प्रोसेस जे आहे ते तुम्ही करून घ्यायचे आहेत। तर मित्रांनो, तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, तुम्ही जो व्हिडिओ बघत आहात त्याला लाईक करायचं आहे। त्यानंतर अजून आपले चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाल बटनावरती क्लिक करून आपले चॅनल जे आहे तुम्ही सबस्क्राईब करून घ्यायचं आहे। त्यानंतर ही बेल आयकॉन आहे ती आपण ऑलवरती सिलेक्ट करून घ्यायची आहे। त्यानंतर ते कमेंट बॉक्समध्ये यायचं आहे आणि ती तुम्हाला एक आवडती अशी कमेंट इथे पोस्ट करायची आहे। त्यानंतर परत बॅक येऊन आपल्या जे व्हिडिओचं टायटल आहे त्या टायटलवरती क्लिक करायचं आहे। त्यानंतर परत थोडंसं खाली स्क्रोल करायचं आहे आणि ते ऑल मटेरियलवर आणि बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेकेबेट प्रीसेट लिंक असे दोन लिंक मिळून जातील। तर त्या कोणत्याही एका लिंकवरती क्लिक करायचं। त्यानंतर आपली जी वेबसाईटची पोस्ट आहे ती ओपन होऊन जाईल। तर एक मिनिट, तर ते आपली वेबसाईटची पोस्ट आहे ती ओपन झाली। त्यानंतर आपल्याला सिम्पली काय करायचं आहे, इथे थोडंसं खाली स्क्रोल करायचं आहे आणि तुमच्या जो अलाइट मोशन ॲपचं जर लेटेस्ट एपीके नसेल तर अलाइट मोशन एपीके म्हणून एक बटन आहे, त्या अलाइट मोशन एपीकेवरती क्लिक करून अलाइट मोशनचं लेटेस्ट व्हर्जन आहे ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे। त्यानंतर आपण परत थोडंसं खाली स्क्रोल करायचं आहे आणि ते बीट मार्कर प्रोजेक्ट आणि शेकेबेट प्रोजेक्ट असे दोन बटन मिळून जातील। तर सिम्पली बीट मार्कर प्रोजेक्ट इम्पोर्ट होण्यासाठी या बीट मार्क प्रोजेक्टच्या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि शेकेबेट प्रोजेक्ट इम्पोर्ट होण्यासाठी या शेकेबेट प्रोजेक्टच्या बटनवरती क्लिक करायचं आहे। तर हे दोन्ही प्रोजेक्ट इम्पोर्ट करून झाल्यानंतर परत आपण थोडंसं खाली स्क्रोल करायचं आहे आणि ऑल मटेरियल म्हणून हे जे बटन आहे त्यावरती क्लिक करून आपलं जे व्हिडिओ मटेरियलची झिप फाईल आहे ती आपण डाउनलोड करून घ्यायचं आहे। झिप फाईलचा पासवर्ड जो आहे तो व्हिडिओमध्येच आहे, त्यामुळे आपला जो व्हिडिओ तो तुम्ही पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका। तर मित्रांनो, एवढं केल्यानंतर आपण जे आपलं अलाइट मोशन ॲप आहे त्या अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आहे। त्याआधी आपल्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू जो आहे तो तुम्ही बघून घ्या। जर मित्रांनो तुम्हाला आपल्या स्टेटसचा प्रिव्ह्यू आवडला असेल तर एक व्हिडिओला लाईक करा। तर मित्रांनो, इथे आपण अलाइट मोशनच्या ॲपमध्ये ओपन करून घेतलं आहे। त्यानंतर इथे खाली प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे। त्यानंतर आपण जी बीट मार्क प्रोजेक्ट इम्पोर्ट केली ते आपण प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। तर तुम्हाला असा इंटरफेस दिसून येईल, इथे जे मी बीट्स आहेत ते मार्क करून दिलेले आहेत। तर तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, हा माझा लोगोचा एक फोटो आहे त्यावरती आपण क्लिक करायचं आहे। त्यानंतर ते वरती डिलीटचं ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करून डिलीट करून घ्यायचं आहे। त्यानंतर इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेजिन व्हिडिओवरती जायचं आहे, व्ह्यू वॉलवरती जाऊन आपला जो एक ओव्हरले बॅकग्राऊंड आहे हा वाला तो आपण ॲड करून घ्यायचा आहे। तो व्हिडिओ आपण ॲड केल्यानंतर वरती थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे। त्यानंतर जो फिल स्क्रीनचा ऑप्शन आहे त्यावरती आपण क्लिक करायचं आहे। त्यानंतर हा जो एक ॲरोचा आयकॉन आहे त्या ॲरोच्या आयकॉनवरती क्लिक करायचा आहे। त्यानंतर हा जो एक्स्ट्राच पार्ट आहे तो इथून आपण ट्रिम करून घ्यायचा आहे।
तर ते एक्स्ट्रा पार्ट ट्रिम करून घेतल्यानंतर परत आपण व्हिडिओ सुरुवातीलाच आहे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून इमॅजिन व्हिडिओवरती जाऊन व्ह्यू ऑलवरती जाऊन मीच तुम्हाला एक इमोजी दिली आहे, ती इमोजी आपण ॲड करून घ्यायची आहे. ती इमोजी आपण ॲड केल्यानंतर परत या ॲरोच्या आयकॉनवरती क्लिक करून परत एकदा ॲरोच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि हा एक्सटेंडचा ऑप्शन आहे त्यावरती आपण एकदा क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे मूवमेंट ट्रान्सफर आहे त्यावरती क्लिक करून याची साईज आहे ती आपण साईज इथे कमी करून घ्यायची आहे थोडीशी. त्याची साईज कमी करून घेतल्यानंतर इथून जे इथे 5.22च्या पुढचे जे बीट्स आहेत तिथे आपण आपले जे इमेजेस आहेत ते इमेजेस आपण ॲड करून घ्यायचं आहे. तर प्रत्येक बीटनुसार आपण इमेजेस ॲड करायचं आहे. ते 5.22च्या बीटवरती आल्यानंतर इथे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेजिन व्हिडिओवरती जाऊन व्ह्यू वॉलवरती जाऊन आपले जे इमेजेस आहेत ते इमेजेस आपण एक एक करून ॲड करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही जी इमेज आहे ती आपण ॲड करून घेऊया. त्यानंतर हा जो एक एक्सटेंडचा ऑप्शन आहे हा जो ॲरोचा आयकॉन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर हा जो एक्स्ट्राच पार्ट आहे तो इथून ट्रिम करून घ्यायचा आहे. नंतर परत प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून इमेजिन व्हिडिओवरती जाऊन आपली जी नेक्स्ट इमेज आहे ती आपण ॲड करून घ्यायचं आहे. ही नेक्स्ट इमेज ॲड करून घेतल्यानंतर परत ॲरोच्या आयकॉनवरती क्लिक करून एक्स्ट्राच पार्ट ट्रिम करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हिचे आहेत ते सगळे इमेजेस एक एक करून आपण ॲड करून घ्यायचं आहे. तर सिम्पली इमेज ॲड केल्यानंतर ॲरोच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि एक्स्ट्राच पार्ट आपण ट्रिम करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ते तुम्ही सगळे इमेजेस ॲड करून घ्या. मी पण सगळे इमेजेस ॲड करतो आणि तुम्हाला डायरेक्ट पुढे भेटतो. तर मित्रांनो इथे जे आहेत मी सगळे इमेजेस आहेत ते ॲड करून घेतल्यात. त्यानंतर आपण काय करायचं आहे व्हिडिओच्या इथे सुरुवातीलाच आहे आणि प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून इमेजिन व्हिडिओवरती जायचं आहे. त्यानंतर व्ह्यू वॉलवरती क्लिक करून आपला जो लोगो आहे तो लोगो आपण ॲड करून घ्यायचा आहे. तर आपण लोगो ॲड केल्यानंतर व्हिडिओच्या शेवटी जायचं आहे आणि हा जो एक एक्सटेंडचा ऑप्शन आहे त्यावरती आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर ते मूवमेंट ट्रान्सफरवरती क्लिक करायचं आहे आणि इथे रिसाईजचं ऑप्शन आहे 3 नंबर आहे त्यावरती क्लिक करून आपल्या लोगोची साईज आहे ती आपल्या व्हिडिओला जेवढी सूट होते तेवढीच ठेवायची. त्यानंतर हा जो 1 नंबरचा ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करून आपला लोगो व्हिडिओमध्ये कोठे सूट होतो बघून तिथे सूट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे काय असतं ब्लेंडिंग आणि ओपेसिटीवरती जायचं आहे आणि याची जो ओपेसिटी आहे ती आपण थोडीशी कमी करायची. त्यामुळे काय होईल आपल्या व्हिडिओ जो आहे तो चांगला लुक होऊन जाईल. तर एवढी प्रोसेस केल्यानंतर आपण काय करायचं आहे परत इथे व्हिडिओ सुरुवातीला यायचा आहे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून इमेजिन व्हिडिओवरती जाऊन व्ह्यू वॉलवरती क्लिक करून मी तुम्हाला एक बॉर्डर इमेज दिली आहे ती बॉर्डर इमेज आपण ॲड करून घ्यायची आहे. ही बॉर्डर इमेज आपण ॲड केल्यानंतर परत व्हिडिओ शेवटी जायचं आहे आणि हा जो एक एक्सटेंडचा ऑप्शन आहे त्यावरती परत आपण एकदा क्लिक करायचं आहे. तर एवढी प्रोसेस केल्यानंतर आपण काय करायचं आहे परत इथे आपण पहिल्यांदा जी शेक बीट प्रोजेक्ट इम्पोर्ट केली ती ओपन करून घ्यायचे. त्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस दिसून येईल. तर ते सिम्पली करायचे आहे जो पहिली लेअर आहे इमोजीची ती लेअर सिलेक्ट करून घ्यायची आणि ती इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग बॅक यायचं आहे आणि आपली जी मेन प्रोजेक्ट आहे ती मेन प्रोजेक्ट ओपन करून घ्यायची आणि आपली जी इमोजीची लेअर आहे त्याला आपण हा इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी ही लेअर आहे ती आपण सिलेक्ट करून इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इमोजीला आपण इफेक्ट दिल्यानंतर परत आपण बॅक यायचं आहे. परत शेक इफेक्टची प्रोजेक्ट ओपन करून हा जो एक दुसरा इफेक्ट आहे तो दुसरा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. त्यासाठी सिम्पली लेअर सिलेक्ट करायची आहे, इफेक्टवरती क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. नंतर आपण परत बॅक येऊन आपले जे मेन प्रोजेक्ट आहे ते ओपन करून घ्यायचे आणि ह्या पहिल्या 5 इमेजेस आहेत त्या पहिल्या 5 इमेजेसला पण हा इफेक्ट द्यायचा आहे. तर सिम्पली ते लेअर सिलेक्ट करायचे, इफेक्टवरती क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्याचप्रमाणे पुढचे जे 4 इमेजेस आहेत त्याला पण आपण असं इफेक्ट द्यायचा आहे. ती लेअर सिलेक्ट करून इफेक्टवरती क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर अशाप्रमाणे पुढचे 2 इमेजेस आहेत त्याला हा इफेक्ट आपण देऊयात. तर भावना अशा पद्धतीने पहिल्या 5 इमेजेसला हा इफेक्ट दिल्यानंतर आपण परत बॅक यायचं आहे, शेक इफेक्टची प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे आणि हा जो तिसरा इफेक्ट आहे तो आपण कॉपी करून घ्यायचा आहे. त्यासाठी सिम्पली ती लेअर सिलेक्ट करून इफेक्टवरती क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक येऊन बीटमार्कची प्रोजेक्ट इम्पोर्ट ओपन करून घ्यायचे. त्यानंतर जे पुढचे इमेजेस आहेत त्याला आपण हा इफेक्ट द्यायचा आहे. तर सिम्पली ती लेअर सिलेक्ट करायची, इफेक्टवरती क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पुढचे जे इमेजेस आहेत त्याला हा इफेक्ट आपण द्यायचा आहे. तर सिम्पली ती लेअर सिलेक्ट करायची, इफेक्टवरती क्लिक करायचं, त्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सगळे इमेजेस आहेत त्याला हा इफेक्ट आपण द्यायचा आहे. तर भावांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ते मी जे ते सगळ्या इमेजेसला आहेत तो हा इफेक्ट दिलेला आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, आपला जो व्हिडिओ आहे तो इथे बनवून पूर्ण झाला आहे. तर हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे,
वरती जो एक्सपोर्टचा एक आयकॉन आहे त्या एक्सपोर्टच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जे व्हिडिओचा ऑप्शन आहे तो सिलेक्ट करून खाली जो एक्सपोर्टचा एक ऑप्शन मिळते त्यावरती आपण क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो इथे जो आपला व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट होत आहे. व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्यानंतर तुम्हाला खाली 2 ऑप्शन मिळून जातं, सेव्ह आणि शेअरचं. तर त्या सेव्हच्या ऑप्शनवरती क्लिक करून आपला जो व्हिडिओ आहे तो इथे गॅलरीत सेव्ह करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो एवढी प्रोसेस केल्यानंतर आपला जो व्हिडिओ आहे तो इथे गॅलरीत सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि अजून आपल्या चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. तर चला भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओ.